हॅलो, गुड इव्हनिंग. आणि सॉरी मी थोडा लेट झालो. आवाज येतोय? हो सर. ओके, ठीक आहे. सो आपण डिस्कस करणार आहे आज टॅक्स ऑन सेल्स अँड परचेस. ठीक आहे. सो आय गेस ऑटोमॅटिक पेमेंट प्रोग्राम मध्ये आपण लास्ट टाइम जे डिस्कस केलं होतं, म्हणजे आपण एक सायकल एंड टू एंड रन केलेली, राईट फ्रॉम वेंडर मास्टर पण आपण क्रिएट केलेलं. देन वी पोस्टेड वन इनवॉइस. वेंडर अकाउंट मध्ये आपण एक इनवॉइस पोस्ट केला. त्या इनवॉइसच्या अगेन्स्ट आपण पेमेंट केलं, है ना, विथ द हेल्प ऑफ ऑटोमॅटिक पेमेंट प्रोग्राम. ऑब्व्हियसली ते पेमेंट रन करण्याच्या आधी आपण एक कॉन्फिगरेशन, काही स्टेप्स होत्या, ज्या 6 स्टेप्स होत्या, तिथे आपण कॉन्फिगरेशन मेंटेन केलं. टू क्विकली रिवाइज 6 स्टेप कुठल्या आहेत? तर ऑल कंपनी कोड्स, आपल्याला सगळ्या कंपनी कोड ज्या ऑटोमॅटिक पेमेंट प्रोग्राम यूज करणार आहेत ते आपल्याला सेटअप करावे लागतील. ओके. आफ्टर दॅट पेइंग कंपनी कोड. ऍक्च्युली पेइंग कंपनी कोड कुठली असेल त्या कंपनी कोड रिलेटेड कॉन्फिगरेशन. देन पेमेंट मेथड इन कंट्री, ज्या कंट्रीमध्ये त्या रिस्पेक्टिव्ह कंपनीज ऑपरेट करतात त्या कंट्रीमध्ये कुठल्या कुठल्या पेमेंट मेथड्स अवेलेबल आहेत यूज करण्यासाठी. सो त्या पेमेंट मेथड्स आपण कॉन्फिगर करू फर्स्ट ॲट अ कंट्री लेवल. देन त्याच पेमेंट मेथड ज्या कंट्रीमध्ये अवेलेबल आहेत आणि त्यापैकी कंपनी कोडसाठी कुठल्या मेथड यूज करणार आहेत, तर ते पेमेंट मेथड आपण कंपनी कोडसाठी पण कॉन्फिगर करू. ठीक आहे. त्याच्यानंतर विल गो टू हाऊस बँक क्रिएशन. हाऊस बँक क्रिएट करू. आता हे जे 6 स्टेप्स आहेत, या 6 स्टेप्स पैकी हाऊस बँक क्रिएशन इज पार्ट ऑफ मास्टर डेटा क्रिएशन, wherein बँक डिटर्मिनेशन अगेन इज पार्ट ऑफ कॉन्फिगरेशन. बँक डिटर्मिनेशन मध्ये आपण काय करतो, तर आपण जे कॉम्बिनेशन आहेत हाऊस बँक आणि बँक अकाउंट पेमेंट मेथड, सो ह्या डिफरंट डिफरंट कॉम्बिनेशन साठी रँकिंग ऑर्डर मेंटेन करतो. ठीक आहे. सो हे कॉन्फिगरेशन केल्यानंतर आपण ऑटोमॅटिक पेमेंट प्रोग्राम रन करू. हा जो प्रोग्राम आहे हा एंड युजर रन करेल विथ द हेल्प ऑफ टी कोड F110. करेक्ट. तिथे 4 P's इम्पॉर्टंट आहेत जे आपण डिस्कस केलं होतं: पॅरामीटर्स, प्रपोजल, पेमेंट आणि देन प्रिंट. राईट. सो आय थिंक आपण हे डिस्कस केलेलं की तुम्ही मे बी तुमच्या सिस्टम मध्ये हे ट्राय करू शकता की पेमेंट मेथड फॉर इच रेफरन्स एक सेपरेट आपल्याकडे ऑप्शन आहे कॉन्फिगरेशन करताना. सो तो टिक करा आणि देन ट्राय प्रोसेसिंग मल्टिपल इनवॉइस क्रिएट करा, 3-4 इनवॉइसेस, आणि देन पेमेंट मेथड सेपरेट पेमेंट फॉर इच रेफरन्स. हे डिस्कस केलं होतं. आय होप इफ ॲट ऑल तुम्ही केलं असेल तर वेल अँड गुड, नाही केलं तर प्लीज ट्राय करा. ओके. नाव विल मूव्ह टू टॅक्स ऑन सेल्स अँड परचेस. ओके. सो व्हॉट इज टॅक्स ऑन सेल्स अँड परचेस, ते समजून घेण्यासाठी फर्स्ट ऑफ ऑल आपण हे समजून घेऊया की टॅक्सचे कुठले प्रकार आहेत. ठीक आहे. व्हॉट आर द टाइप्स ऑफ टॅक्सेस दॅट आर अवेलेबल और दॅट आर देअर, ओके, विच कॅन बी कॉन्फिगर्ड, विच आर विच आर देअर ॲज अ टॅक्स, जो इकोसिस्टम आहे टोटल. सो त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे टॅक्सेस आहेत. ठीक आहे. सो ते आपण पहिले समजून घेऊया अँड देन विल मूव्ह टू टॅक्स ऑन सेल्स अँड परचेस. ठीक आहे. सो when I say tax, okay, so first thing that comes to our mind is, let's say, income tax. Okay. Then GST, then excise, service tax, and so on. Okay. So tax जेव्हा आपण डिस्कस करतो, सो जनरली टॅक्स क्लासिफाय होतो 2 प्रकारात. ठीक आहे. एक डायरेक्ट टॅक्स आणि दुसरा इनडायरेक्ट टॅक्स. ठीक आहे. सो डायरेक्ट टॅक्स आणि इनडायरेक्ट टॅक्स. डायरेक्ट टॅक्सच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर इन्कम टॅक्स इज पार्ट ऑफ डायरेक्ट टॅक्स विच इज डायरेक्टली लेविड ऑन द इन्कम दॅट यू अर्न. ठीक आहे. जे काही तुम्ही इन्कम अर्न करता त्यावर डायरेक्ट टॅक्स, दॅट इज इन्कम टॅक्स, इज लेविड आणि तो कलेक्ट केला जातो अकॉर्डिंगली. वेर इन इनडायरेक्ट टॅक्स कसा कलेक्ट होतो, तर इनडायरेक्ट टॅक्स पे करण्याचा ओनस असतो ऑन द recipient of services or buyer of services or buyer of goods. ठीक आहे.
which is indirectly collected, which is collected from the buyer and then paid to the government, wherein डायरेक्ट टॅक्सच्या केसमध्ये 1-to-1 रिलेशन आहे. इन्कम टॅक्स म्हणजे गव्हर्नमेंट आणि डायरेक्टली जो इन्कम अर्न करतोय तो, या दोघांमध्ये रिलेशन आहे. डायरेक्ट टॅक्स इट इज डायरेक्टली कलेक्टेड ऑन द इन्कम दॅट समबडी अर्न्स, वेर इन इनडायरेक्ट टॅक्सच्या केसमध्ये गव्हर्नमेंट जो सर्व्हिसेस सप्लाय करतो किंवा गुड सप्लाय करतो तो कलेक्ट करतो कस्टमर कडून, है ना. कस्टमर कडून कलेक्ट करेल आणि तो गव्हर्नमेंटला पे करेल. सो दॅट इज पार्ट ऑफ इनडायरेक्ट टॅक्स. इनडायरेक्ट टॅक्सेस मध्ये कुठले येतात? सो जीएसटी, एक्साइज, सर्व्हिस टॅक्स अँड सोन. ठीक आहे. सो दिस आर पार्ट ऑफ इनडायरेक्ट टॅक्स. दिस इज पार्ट ऑफ डायरेक्ट टॅक्स. नाउ व्हेन आय टॉक अबाउट टॅक्स ऑन सेल्स अँड परचेस, टॅक्स ऑन सेल्स अँड परचेस, ठीक आहे. सो आपण इथं डिस्कस करणार आहोत इनडायरेक्ट टॅक्स. ठीक है. इनडायरेक्ट टैक्स एज वी डिस्कस, कस्टमर, सेलर एंड देन गवर्नमेंट. ठीक है. सो सेलर जो गुड सेलर आहे और सप्लायर ऑफ सर्व्हिसेस आहे, तो काय करेल? तो कस्टमर कडून तो टॅक्स रिकवर करेल. तो कस्टमर कडून जो बाय करतोय त्यांच्याकडनं तो टॅक्स कलेक्ट करेल आणि देन इव्हेंच्युअली विल पे इट टू द गव्हर्नमेंट. वेर इन इन्कम टॅक्सच्या केसमध्ये काय आहे? मिस्टर ए इज अर्निंग अन इन्कम, ऑफ लेट से सॅलरी. सो यांच्या केसमध्ये काय होईल? जेव्हा टॅक्स पे करायचा असेल यांना, when Mr. A is supposed to pay tax, so he will directly pay tax to government. Nobody is there in the picture. ठीक है. So this is direct tax, this is an indirect tax. Now coming to the SAP, जेव्हा आपण tax on sales and purchase discuss करणार आहोत, so again we are going to discuss indirect tax. ठीक आहे. आता having said that, की आपण आता आपला फोकस शिफ्ट करू ओनली ऑन इनडायरेक्ट टॅक्स. ठीक आहे. जिथे की आपण विल बी डिस्कसिंग अबाउट हे जीएसटी, एक्साइज, सर्व्हिस टॅक्स अँड मेनली about GST, because that is what is there currently. Okay. Currently आपली टॅक्सेशन सिस्टम जे इनडायरेक्ट टॅक्स सिस्टम, दॅट इज मेजरली ड्रिव्हन बाय जीएसटी. ठीक आहे. सो जीएसटी बद्दल बोलायचं म्हणलं तर सपोज एखादी ट्रान्झॅक्शन आहे, सेल ट्रान्झॅक्शन. ठीक आहे. सेल ट्रान्झॅक्शन आहे. द सेल ट्रान्झॅक्शन मध्ये कस्टमर इज सेलिंग सम मटेरियल, ओके, टू सप्लायर इज सेलिंग अ मटेरियल टू द कस्टमर. ठीक आहे. सो त्या केसमध्ये लेट से 1,000 रुपयाचे गुड्स त्या सप्लायरने सेल केले कस्टमरला. ठीक आहे. सो एंट्री काय होईल त्याच्या बुक्स ऑफ अकाउंट मध्ये? कस्टमर अकाउंट डेबिट 1,000 टू सेल्स अकाउंट, करेक्ट. ही एंट्री होईल. पण आता जो 1,000 रुपयाचे गुड्स त्याने सेल केलेत एखाद्या व्यक्तीला, त्यावरती 18% जीएसटी आहे. ओके. त्या केसमध्ये एंट्री काय होईल? सो जो सेलर आहे गुड्सचा तो काय करेल? 1,000 प्लस जीएसटी एवढे चार्ज करेल कस्टमरला. सो कस्टमर अकाउंट शुड बी डेबिटेड बाय 1180, वेर इन सेल्स कितीचा केला त्यांनी? सेल्स केला 1,000 रुपीजचा. ठीक आहे. आणि जीएसटी किती आहे? जीएसटी आहे 180, करेक्ट. सो ह्या एंट्रीमध्ये अगेन गो बॅक टू AR. कस्टमर अकाउंट आपल्याकडे आहे क्रिएट केलेलं. येस, कस्टमर अकाउंट क्रिएट केलेलं आहे. सेल्स अकाउंट क्रिएट केलंय. येस, सेल्स अकाउंट पण क्रिएट केलंय. जीएसटी अकाउंट क्रिएट केलंय का? सो फार जीएसटी अकाउंट आपण नाही क्रिएट केलं, करेक्ट. सो एक गोष्ट आपल्याला क्लिअर झाली इथे की आपल्याला जीएसटी अकाउंट म्हणजे जीएसटीचं जीएल क्रिएट करावं लागेल. ठीक आहे. ओके. सो वन थिंग इज शुअर दॅट वी हॅव टू क्रिएट जीएल मास्टर डेटा फॉर जीएसटी. व्हॉट एल्स? कस्टमर जेव्हा आपण क्रिएट करू इज पार्ट ऑफ करंट असेट्स. सेल्स इज पार्ट ऑफ सेल्स, विच इज पार्ट ऑफ
प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. ठीक आहे. व्हॉट अबाउट जीएसटी? हा जीएसटी जो आहे हा जीएसटी ऑन सेल्स आहे. आणि इफ यू कुड कोरिलेट दिस, कस्टमर काय सेलर काय करेल, सेलर कस्टमर कडून जीएसटी कलेक्ट करेल आणि इव्हेंच्युअली तो जीएसटी कलेक्ट करून कोणाला पे करेल, गव्हर्नमेंटला. सो ह्या केसमध्ये त्या सेलरच्या बुक्समध्ये जेव्हा तो ही एंट्री पोस्ट करतो, कस्टमर अकाउंट डेबिट टू सेल्स अकाउंट टू जीएसटी ऑन सेल्स अकाउंट. सो या केसमध्ये करंट असेट सेल्स ओके, जीएसटीचं क्लासिफिकेशन काय होईल? व्हॉट इज द क्लासिफिकेशन ऑफ जीएसटी ऑन सेल्स? की जो तो सेलर रिकवर करेल कस्टमर कडून आणि इव्हेंच्युअली पास ऑन करेल गव्हर्नमेंटला. सो जीएसटी ऑन सेल्सचं क्लासिफिकेशन काय होईल? आय होप सगळ्यांना माहिती आहे काय होईल जीएसटी ऑन सेल्सचं क्लासिफिकेशन बुक्स ऑफ अकाउंट्स मध्ये. Liability. हॅलो. Liability, sir. लायबिलिटी, राईट. सो इट इज पार्ट ऑफ करंट लायबिलिटीज. ठीक आहे. सो आपल्याला जेव्हा आपण जीएसटी अकाउंट क्रिएट करू, फर्दर क्लॅरिफिकेशन एक आलं आपल्याला की फर्स्ट इज जीएसटी अकाउंट नाहीये, ते क्रिएट करावं लागेल. आणि जेव्हा ते क्रिएट करू आपण तेव्हा ते कशाच्या अंडर क्रिएट करू, इज गोइंग टू बी क्रिएटेड अंडर लायबिलिटीज, राईट. आता आपल्याला हे मेक शुअर आपल्याला हे इन्शुअर करायचं आहे की जेव्हा मी ही ट्रान्झॅक्शन पोस्ट करतो सिस्टीम मध्ये, कुठली ट्रान्झॅक्शन, कस्टमर अकाउंट डेबिट टू सेल्स अकाउंट, सो मला हा जीएसटी ऑन सेल्स, ठीक आहे, हा जीएल मला यूज नाही करायचा आहे मॅन्युअली. मी मॅन्युअली पोस्टिंग नाही करणार जीएसटी ऑन सेल्स अकाउंटला, राईट. हा जीएसटी ऑन सेल्स जेव्हा मी कस्टमरची ट्रान्झॅक्शन पोस्ट करतो, ठीक आहे, सो हा जीएसटी ऑन सेल्स ऑटोमॅटिकली पिक करायला पाहिजे सिस्टीमने आणि ऑटोमॅटिकली जो काही मी पर्सेंटेज रेट मेंटेन केला आहे तो अकॉर्डिंगली त्याची अमाऊंट कॅल्क्युलेट व्हायला पाहिजे आणि एंट्री पोस्ट व्हायला पाहिजे. करेक्ट. दिस इज व्हॉट वी आर एक्सपेक्टिंग फ्रॉम द सिस्टम. हे सिस्टीमने करायला पाहिजे. अदरवाईज जर मी हे मॅन्युअली पोस्ट करत गेलो तर टॅक्स ऑन सेल्स अँड परचेसचं कॉन्फिगरेशन करण्याचं काय पॉइंट नाहीये. काय इट डझंट हॅव एनी इम्पॅक्ट ॲज सच. सो आपल्याला ती मॅन्युअल एंट्री नाही करायची. आपल्याला काय करायचंय तर हा जीएसटी ऑन सेल्स in case of sales. If at all there is GST on purchase, sorry, if there is a purchase transaction, so GST on purchase should be automatically picked. Automatically तो सिस्टम मध्ये पिक करायला पाहिजे विदाउट एनी मॅन्युअल इंटरव्हेन्शन, राईट. राईट. थोडस मॅन्युअल इंटरव्हेन्शन असेल बट दॅट टू FI, as far as FI customer आणि FI supplier concerned. वेन वी मूव्ह टू इंटिग्रेशन पार्ट, SD आणि MM चे इंटिग्रेशन होईल तेव्हा इव्हन ते मॅन्युअल इंटरव्हेन्शन पण नसेल, विच इज मे बी 20%. ठीक आहे. सो विल बी डिस्कसिंग दॅट. जेव्हा आपण मूव्ह करू SD आणि MM इंटिग्रेशनला, वी विल बी डिस्कसिंग अबाउट दॅट. बट मॅक्सिमम मला ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेशन करून पाहिजे या एंट्रीमध्ये. नाउ सिमिलरली वेन आय परचेस अ मटेरियल फ्रॉम अ सप्लायर, त्या केसमध्ये मी काय एंट्री करेल, परचेस अकाउंट डेबिट 1180, sorry, 1000. What else? GST on purchases debit 180 to supplier 1180. करेक्ट. ही एंट्री मला पोस्ट करायची आहे. ठीक आहे. अगेन याचे ऑपोजिट एंट्री. सो अगेन मी काय एक्सपेक्ट करतो की जीएसटी ऑन परचेसेस शुड बी पिक्ड ऑटोमॅटिकली. ना हे होण्यासाठी आपल्याला काही कॉन्फिगरेशन स्टेप्स करावे लागतील. सो त्या कॉन्फिगरेशन स्टेप्स कुठल्या आहेत, दॅट विल बी लुकिंग इन टू वेन वी डिस्कस टॅक्स ऑन सेल्स अँड परचेस. ठीक आहे. सो फर्स्ट मी आपल्याला ओव्हरव्ह्यू देतो की काय आपण कॉन्फिगर करणार आहोत आणि त्यानंतर विल मूव्ह टू सिस्टीम आणि मग आपण कॉन्फिगरेशन करू. ठीक आहे. सो फर्स्ट थिंग, हा जो एंटायर सेटअप आहे आपण काय ट्राय करतोय कॉन्फिगर करण्याचा, आपण ट्राय करतोय कॉन्फिगर करण्याचा जीएसटी. ठीक आहे.
जीएसटी ऑन सेल्स, जीएसटी ऑन परचेस. ठीक आहे. सो नाव हे ही जी सिस्टीम आहे, हा जो सेटअप आहे, आपण याला काय म्हणू, की ही जीएसटीची प्रोसिजर आहे आमची. दिस इज अ प्रोसेस. ही आमची टॅक्सची प्रोसेस आहे. करेक्ट. काय टॅक्सची प्रोसेस आहे, की आम्ही जेव्हा माल विकत घेतो तेव्हा जीएसटी ऑन परचेस डेबिट होतो, कारण की तो आमचा इनपुट क्रेडिट आहे. राईट. आणि आम्ही जेव्हा माल विकतो तेव्हा जीएसटी ऑन सेल्सला क्रेडिट करतो, बिकॉज ती आमची लायबिलिटी आहे. राईट. आणि आम्ही काय करतो, जीएसटी 18% चार्ज करतो ऑन द सेल्स दॅट वी मेक. आणि सिमिलर वे जेव्हा आम्ही काही बाय करतो तेव्हा आम्ही 18% त्या सप्लायरला पे करतो ऑन अकाउंट ऑफ जीएसटी. सो टोटली जर तुम्ही ऑल इन ऑल या सिस्टीमला जर बघाल, ठीक आहे, सो याला आपण काय नाव देऊ शकतो, तर आपण याला म्हणू शकतो की हे ओव्हरऑल एक टॅक्स प्रोसिजर आहे. राईट. दिस इज अ टॅक्स प्रोसेस दॅट वी फॉलो जनरली. कंपनीच्या केसमध्ये जर विचार केला, लेट्स शिफ्ट आवर फोकस टुवर्ड्स कंपनी. कंपनी काय करते, तर कंपनी मटेरियल सेल करेल और सर्व्हिसेस सप्लाय करेल. ठीक आहे. त्या मटेरियल सेल और सप्लाय ऑफ सर्व्हिसेस वरती कंपनी विल चार्ज जीएसटी. ठीक आहे. सिमिलरली तो गुड्स और तो मटेरियल सप्लाय करण्यासाठी, तो माल सप्लाय करण्यासाठी कंपनी काही माल विकत पण घेत असेल, त्यावरती जीएसटी पे करत असेल. राईट. सो ही एंटायरली काय झाली, इज अ टॅक्स प्रोसिजर. Okay, that we levy GST on sales and we pay GST on purchases. This is what is tax procedure. So first thing that we have to configure while doing tax on sales purchases, आपल्याला टॅक्स प्रोसिजर डिफाईन करायची, की टॅक्स प्रोसेस काय आहे. ठीक आहे. आता ही जी टॅक्स प्रोसिजर आपण डिफाईन करू. ठीक आहे. सो जनरली काय होतं, की टॅक्स प्रोसेस ही एका कंट्रीला ऍप्लिकेबल असते, है ना. आता जीएसटी आहे तर असं नाहीये की तो फक्त महाराष्ट्रात आहे आणि बँगलोरमध्ये नाही और कर्नाटकात नाही. सो जीएसटी इज अ सेंट्रल टॅक्स. इट इज अन इनडायरेक्ट टॅक्स विच इज ऍप्लिकेबल टू एंटायर इंडिया. राईट. सो ही जी टॅक्स प्रोसिजर आहे, विच वी आर गोइंग टू फॉलो, ही कुठल्या लेवलला आपल्याला असाइन करायला लागते, तर ही कंट्री लेवलला असाइन करायला लागते. इथे इम्पॉर्टन्स आहे की तुम्ही जेव्हा कंपनी कोड क्रिएट करता तेव्हा तुम्ही एक फील्ड देता, कंट्रीची फील्ड देता. ठीक आहे. त्याचा रिलेव्हन्स इथं आहे. वेन यू से दॅट माय कंट्री इज गोइंग टू बी इज गोइंग टू ऑपरेट इन कंट्री, माय कंपनी इज गोइंग टू ऑपरेट इन कंट्री इंडिया, आणि जेव्हा तुम्ही टॅक्स प्रोसिजर डिफाईन करता आणि ती सांगता की ही टॅक्स प्रोसिजर आम्ही जी कॉन्फिगर केली आहे ही कुठल्या कंट्रीसाठी आहे, सो ही आहे टॅक्स प्रोसिजर फॉर कंट्री इंडिया. करेक्ट. सो इमिडिएटली तुम्ही कंपनी कोड क्रिएट करताना जो कंट्री कोड असाइन केलाय, इट बिकम्स ऍप्लिकेबल. त्या कंपनी कोडसाठी ही टॅक्स प्रोसिजर ऍप्लिकेबल होते. ठीक आहे. सो टॅक्स प्रोसिजर तुम्ही जी मेंटेन करता इज गोइंग टू बी मेंटेन ॲट अ कंट्री लेवल जनरली. ठीक आहे. तुम्ही जर इफ यू मूव्ह टुवर्ड्स वेस्ट लाईक यूएस वगैरे या ठिकाणी जाल तर तुम्हाला काय आहे, ज्युरिस्डिक्शन्स आहेत तुम्हाला, है ना. डिफरंट स्टेट वाईज त्यांचे ज्युरिस्डिक्शन्स आहेत आणि प्रत्येक स्टेट वाईज त्यांचे डिफरंट टॅक्सेस आहेत. सो राईट, त्या केसमध्ये तुम्हाला मे बी टॅक्स प्रोसिजर स्टेट वाईज किंवा ज्युरिस्डिक्शन वाईज मेंटेन करावे लागेल. ठीक आहे. बट आपण डिस्कस करतोय जीएसटी बद्दल, आणि जीएसटी इज नॉट स्टेट स्पेसिफिक, इज नॉट सिटी स्पेसिफिक. राईट. जीएसटी आहे ऍट अ कंट्री लेवल. सो फर्स्ट टॅक्स प्रोसिजर डिफाईन करायची आहे आणि देन आपल्याला सिस्टीमला हे सांगायचं की ही जी टॅक्स प्रोसेस आम्ही डिफाईन करणार आहोत सिस्टीम मध्ये, ही आहे फॉर कंपनी, फॉर कंट्री इंडिया. ठीक आहे. सो त्या कंट्रीमध्ये, इंडिया कंट्रीमध्ये जेवढ्या पण कंपनी कोड कॉन्फिगर केल्या असतील विल हॅव दिस टॅक्स प्रोसिजर ऍप्लिकेबल, जी काही आपण मेंटेन करू. ठीक आहे. सो टॅक्स प्रोसेस, फर्स्ट थिंग इज टू डिफाईन अ टॅक्स प्रोसेस. The next process is to
असाइन दॅट टॅक्स प्रोसेस टू कंट्री. ठीक आहे, एका कंट्रीला ती टॅक्स प्रोसेस असाइन करायची. व्हॉट नेक्स्ट? व्हेन आय टॉक अबाउट टॅक्स प्रोसिजर, ठीक आहे, तर यामध्ये आणि बरेचसे कॉन्फिगरेशन्स आहेत, जसं की कंडिशन टाईप. मी काय करेल की आपण कंडिशन टाईप डिफाईन करू. आता कंडिशन टाईप म्हणजे काय आणि त्याचा यूज काय आहे वगैरे वगैरे. सो विल डिस्कस अबाउट दॅट. ठीक आहे. सो कंडिशन टाईप आपण बघू. देन विल बी सीइंग ऍक्सेस सिक्वेन्स. सो ऍक्सेस सिक्वेन्स काय आहे आणि त्याचा इम्पॅक्ट काय होतो या टॅक्स प्रोसिजरवरती. सो टॅक्स प्रोसेस कॉन्फिगर करताना आपण कॉन्फिगर करू कंडिशन टाईप, ऍक्सेस सिक्वेन्स आणि इतर कुठलं कॉन्फिगरेशन असेल ते. आणि हे कंडिशन टाईप, ऍक्सेस सिक्वेन्स टॅक्स प्रोसिजरला कसे अफेक्ट करतात, दॅट विल बी लुकिंग इन. देन वन्स टॅक्स प्रोसिजर इज क्रिएटेड, ठीक आहे, ती आपण असाइन करू कंट्री लेवलला. ओके, फाईन. त्यानंतर आपलं हे एक्सपेक्टेशन आहे की जेव्हा केव्हा आम्ही एंट्री पोस्ट करू सेल्सची और परचेसची, आमची इच्छा आहे की टॅक्स ऑन सेल्स और लेट्स से सेल्स और परचेस शुड बी ट्रिगर्ड ऑटोमॅटिकली. तर त्या केसमध्ये ते कसं होणार? ठीक आहे, तर ट्रिगर पण होईल. कॅल्क्युलेशन कसं होणार की 18% आहे और सीजीएसटी 9%, एसजीएसटी 9%, हे कसं होईल? सो त्या केसमध्ये आपल्याला काय करावं लागेल? विल बी क्रिएटिंग टॅक्स कोड्स. ठीक आहे, हे टॅक्स कोड पण आपण क्रिएट करू ऍट अ कंट्री लेवल. ठीक आहे, ह्या टॅक्स कोड क्रिएट करत असताना आपण टॅक्स कोड क्रिएट करू फॉर इच अँड एव्हरी सेपरेट टॅक्स दॅट वी आर गोइंग टू यूज. सपोज सीजीएसटी किती आहे? 9%. सो आपण एक टॅक्स कोड क्रिएट करू कशासाठी? सीजीएसटी साठी. हा सीजीएसटी कुठला आहे? सेल्स सीजीएसटी. सिमिलरली सेल्स एजीएसटी अँड सो ऑन. सो प्रत्येक टाईपच्या टॅक्ससाठी वी आर गोइंग टू क्रिएट अ टॅक्स कोड. ठीक आहे, सीजीएसटी, एसजीएसटी, आयजीएसटी, 18% अँड सो ऑन. आपण जेव्हा हा टॅक्स कोड क्रिएट करू त्यावेळेलाच आपण त्याचा रेट पण डिफाईन करू. वेदर इट इज गोइंग टू बी 9%, 18% अँड सो ऑन. ठीक आहे, सो हे झालं रिलेटेड टू टॅक्स आणि पर्सेंटेज, राईट. त्याच्यानंतर मी एंट्री काय पोस्ट केली इथे? मी एंट्री पोस्ट केली कस्टमर अकाउंट डेबिट टू सेल्स अकाउंट टू जीएसटी ऑन सेल्स अकाउंट. सो ही एंट्री डिस्कस करत असताना आपण हे पण डिस्कस केलं की जीएसटी ऑन सेल्सचं जीएल आपल्याकडे नाही आहे अवेलेबल. सो आपल्याला जीएल क्रिएट करावं लागेल. ओके, बट क्रिएशन ऑफ जीएल इज सफिशियंट. इज इट सफिशियंट की जीएल क्रिएट केलं म्हणजे ऑटोमॅटिकली सिस्टीम मध्ये ते कॅप्चर होणार? इज इट सफिशियंट? नो. वन्स वी क्रिएट अ जीएल आपल्याला ते डिफाईन करावं लागेल कॉन्फिगरेशन प्रोसिजरमध्ये. ठीक आहे, अनलेस अँड अंटिल वी डिफाईन दॅट, अनलेस अँड अंटिल वी टेल सिस्टीम की जेव्हा आम्ही सेल्स और परचेसची एंट्री पोस्ट करू तेव्हा हा पर्टिक्युलर जीएल अकाउंट ट्रिगर व्हायला पाहिजे बॅक एंडला. त्याच्या तो जेव्हा ट्रिगर होईल तेव्हा 9% ने कॅल्क्युलेशन व्हायला पाहिजे ऑन द बेस अमाऊंट आणि त्याची अशी सेपरेट एंट्री पोस्ट व्हायला पाहिजे. हे जोवर आपण डिफाईन करणार नाही सिस्टीम मध्ये तोवर हा लाईन आयटम क्रिएट होणार नाही एंट्रीचा, किंवा हा लाईन आयटम क्रिएट होणार नाही, राईट. सो देन व्हॉट वी आर गोइंग टू डू, वी विल बी असाइनिंग जीएल अकाउंट्स. ठीक आहे, आपण जीएल अकाउंट असाइन करू and then we will try posting a transaction. This is how we are going to do the configuration. Again, quickly, आपण जनरली काय बघणार आहोत? आपण जनरली काय डिफाईन करणार आहोत? आपण डिफाईन करणार आहे टॅक्स प्रोसेस. सो टॅक्स प्रोसेस काय असेल? जीएसटी सेल्सवरती लेवी करतो आणि जीएसटी परचेसवर पे करतो. जो सेल्सवर लेवी करतो जीएसटी, तो आम्ही काय करतो? कस्टमर कडून कलेक्ट करतो आणि आम्ही पे करतो गव्हर्नमेंटला. म्हणून तो आमचा इज पार्ट ऑफ आवर लायबिलिटी. जीएसटी जो परचेस वरती पे करतो
तो आम्हाला अवेलेबल आहे ॲज अन इनपुट. तो आम्ही आमच्या लायबिलिटी मधून वजा करू शकतो. सो दॅट बिकम्स आवर असेट्स. ठीक आहे. आणि ही जी एंटायर प्रोसिजर आहे, याला आपण म्हणू इज अ टॅक्स प्रोसिजर, जी आम्ही फॉलो करतो. आता ही टॅक्स प्रोसिजर फॉलो करतो. कंपनी कोड स्पेसिफिक नाही. कंपनी कोड टू कंपनी कोड ही टॅक्स प्रोसेस चेंज होत नाही. ठीक आहे. बिकॉज कंपनी कोड जे काही इंडियामध्ये ऑपरेट करतात, त्यांना एकच सेमच इनडायरेक्ट टॅक्स ॲप्लिकेबल आहे कंट्री लेव्हलला. सो वन्स वी डिफाईन टॅक्स प्रोसिजर, एकदा टॅक्स प्रोसिजर डिफाईन केल्यानंतर वी हॅव टू असाइन इट टू द कंट्री. सो इंडिया. फाईन. असाइन केलं. डन. व्हॉट नेक्स्ट? आपलं आपलं अल्टिमेट काय मोटिव्ह आहे, की व्हेन वी पोस्ट अ ट्रान्झॅक्शन, ही सेपरेटली ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट होऊन ही अमाउंट यायला पाहिजे. 180 आणि ऑटोमॅटिकली. तर ऑटोमॅटिकली कसं होईल? विथ द हेल्प ऑफ टॅक्स कोड. सो आपण टॅक्स कोड क्रिएट करू. ठीक आहे. ऑटोमॅटिकली ती कॅल्क्युलेट होईल और ऑटोमॅटिकली ती लाईन आयटम येईल. कुठल्या पर्सेंटेजने कॅल्क्युलेट होईल? सो तो पर्सेंटेज पण आपण तिथे मेंटेन करू. बी इट 9%, 18% और व्हॉटएव्हर. ठीक आहे. देन हा जी-एल क्लिक व्हायला पाहिजे. हा जी-एल तिथे यायला पाहिजे. पर्टिक्युलर जी-एल अकाउंट. हे कसं कळणार सिस्टमला? सो त्यासाठी आपण काय करू? वी विल असाइन अ जी-एल अकाउंट. सो इफ यू नाव व्हिज्युअलाइज तुम्ही जर जस्ट इमॅजिन केलं, तर तुम्हाला हे लक्षात येईल, की नाव आपली जी अल्टिमेट आपला जो जे कॉन्फिगरेशनच्या मागचा आपला जो पर्पज आहे, दॅट विल बी फुलफिल्ड. So tax on sales and purchase. Now we are able to calculate tax amount. We are able to assign, pick a GL account, and we are able to create a separate line item for this particular tax GL. This is what is our important. This is what is our purpose, and that would be fulfilled once we do this configuration. ठीक आहे. So this is just an overview. हा एक ओव्हरव्ह्यू आहे फक्त. नाव विल लुक इन टू सिस्टीम, की हे सगळं कॉन्फिगर कसं करायचं. सो प्लीज पे अटेन्शन. व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक. जनरली एक्झाम किंवा इंटरव्ह्यू मध्ये येणार नाही. मे नॉट कम. बट इट इज गुड टू हॅव अ नॉलेज अबाउट टॅक्सेशन. ठीक आहे. देअर कुड बी अ सिनारिओ. जनरली असं होतं, की रोल स्पेसिफिक पण इंटरव्ह्यूज होतात. रोल स्पेसिफिक पण ओपनिंग्स असतात आणि अकॉर्डिंगली मे बी ओनली फॉर टॅक्सेशन त्यांना एखादा कन्सल्टंट हवा असतो. सो अँड ॲज अ फ्रेशर लाईक तुम्ही जेव्हा अप्रोच व्हाल, इट इज गुड टू हॅव अ नॉलेज अबाउट टॅक्स ऑन सेल्स अँड परचेस. तुम्ही जेव्हा रेझ्युमे मध्ये एंटर करता, सो तुम्हाला एक ॲडेड ॲडव्हान्टेज मिळतो. एक एडिशनल एज मिळतो, की वी नो टॅक्स ऑन सेल्स अँड परचेस. वी नो व्हॉट इज कंडिशन टाइप. वी नो ॲक्सेस सिक्वेन्स, अकाउंट कीज. We know everything, tax codes and assignment of GL account. So yes, as far as tax on sales and purchase is concerned, we know the logic. ठीक आहे. सो तुम्हाला तो एक थोडा एज मिळेल when you go for an interview. मे बी इंटरव्ह्यू मध्ये विचारणार नाहीत. एक्झाम मध्ये तर नाहीच विचारत डेफिनेटली, बिकॉज तो कंट्री स्पेसिफिक इश्यू आहे है ना. सो आणि एक्झाम असते ग्लोबल. सो मे बी टॅक्स ऑन सेल्स अँड परचेसचं क्वेश्चन येत नाही. ठीक आहे. बट देन स्टील इट इज गुड टू हॅव अ नॉलेज ऑफ टॅक्स. ठीक आहे. सो आय जस्ट लॉग इन टू सिस्टम. एक जनरल ओव्हरव्ह्यू लक्षात आला, की आपण काय करणार आहे. व्हॉट इज दॅट वी आर गोइंग टू कॉन्फिगर इन द सिस्टम. Yes. ओके. एक मिनिट.
ओके. सो टॅक्स ऑन सेल्स अँड परचेस साठी कॉन्फिगरेशन ऑब्विसली विल गो टू एसपीआरओ. ठीक आहे, एसपीआरओ ला IMG अँड देन विल गो टू फायनान्शियल अकाउंटिंग. फायनान्शियल अकाउंटिंग मध्ये गेल्यानंतर ग्लोबल सेटिंग्स, टॅक्स ऑन सेल्स अँड परचेस. ठीक आहे, इथे एक्झिक्यूट करायचं. बेसिक सेटिंग्स. ठीक आहे, सो फर्स्ट आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला बेसिक सेटिंग्स करायचे आहेत फॉर टॅक्स ऑन सेल्स अँड परचेस. एक्सपांड दिस अँड देन there are so many options which are available, but first of all we'll go to check calculation procedure. याला जाऊ, चेक कॅल्क्युलेशन प्रोसिजर. ठीक आहे, इथे गेल्यानंतर डिफाईन प्रोसिजर, डिफाईन कंडिशन टाईप, ऍक्सिस सिक्वेन्स, हे 3 स्टेप्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. फर्स्ट विल बी डिस्कसिंग डिफाईन प्रोसिजर. व्हॉट इज प्रोसिजर? ठीक आहे, जे आपण इनिशियली डिस्कस केलं की जो एंटायर जी इकोसिस्टम आहे त्याला आपण काय नाव देऊ, टॅक्स प्रोसिजर. सो लेट अस डबल क्लिक अँड सी व्हॉट इज टॅक्स प्रोसिजर. सो ह्या प्रोसिजर आहेत जे अवेलेबल आहेत ॲज ऑफ नाव. कोणीतरी डिफरंट युजर्सने त्या कॉन्फिगर केले. ठीक आहे, आपण आपली स्वतःची क्रिएट करायची. ठीक आहे, टू अंडरस्टँड. सो लेट्स क्लिक ऑन न्यू एंट्री आणि आय विल कॉल इट ॲज AV, let's call it as AVTX. ठीक आहे, टॅक्स प्रोसेस फॉर AV00. एंटर. ठीक आहे, सो ही टॅक्स प्रोसिजर आपण डिफाईन केली फक्त. ठीक आहे, नाव व्हॉट इज देअर नेक्स्ट, या टॅक्स प्रोसिजर मध्ये काय आहे फर्दर. क्लिक दिस अँड गो टू कंट्रोल डेटा. ठीक आहे, सो इथे आपल्याला एंटायर स्टेप्स मेंटेन करायचे. ठीक आहे, की जेव्हा सेल्स होईल, ठीक आहे, जेव्हा सेल्स होईल तेव्हा त्याच्या रिस्पेक्टिव्ह टॅक्स कोड तो कशावरती कॅल्क्युलेट व्हायला पाहिजे, बेस अमाऊंटवर की बेस अमाऊंट प्लस कुठली XYZ अमाऊंट असेल त्यावर कॅल्क्युलेट व्हायला पाहिजे, कुठली कंडिशन टाईप यूज व्हायला पाहिजे, कुठला ऍक्सेस सिक्वेन्स यूज व्हायला पाहिजे, अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला इथे मेंटेन कराव्या लागतील. बट त्या मेंटेन करण्यासाठी आणि काही कॉन्फिगरेशन रिक्वायर्ड आहे. सो आता ऍज ऑफ नाव आपल्याला इथं काहीच करता येणार नाही. ठीक आहे, सो व्हॉट वी हॅव डन, आपण फक्त प्रोसिजर डिफाईन केली अँड वी हॅव सेव्ड इट. इथे फर्दर कॉन्फिगरेशन करण्यासाठी आपल्याकडे आणि इतर पण स्टेप्स आहेत की जे आपल्याला एक्झिक्यूट करावे लागतील. देन वी विल कम हिअर अँड विल मेंटेन this configuration. So far it is of no use as of now. Let's come back. Okay, let's save. ठीक आहे, बाहेर. Now condition type. Now what is condition type? ठीक आहे, डबल क्लिक करू आणि बघू व्हॉट इज कंडिशन टाईप. सो इथे ऍज यू कॅन सी एक ओव्हरव्ह्यू आपल्याला कळेल की कंडिशन टाईप काय डिफाईन करताय. कंडिशन टाईप फर्स्ट ऑफ ऑल डिफाईन करताय की is going to be output GST, input GST, or additional tax, IGST, or what. ठीक आहे, सो डिस्क्रिप्शन वरून वी कॅन मेक आउट की कंडिशन टाईप मध्ये आपण तो टॅक्स डिफाईन करणार आहे, है ना, की तो त्या टॅक्सचं नेचर काय आहे, व्हॉट इज द नेचर ऑफ द टॅक्स. सो लेट्स क्लिक ऑन न्यू एंट्री अँड देन विल अंडरस्टँड. इथे आपण आपल्याला कळेल कंडिशन क्लास. कंडिशन क्लास काय आहे याचा, तर टॅक्स. तो कसा कॅल्क्युलेट होईल, तर बेस्ड ऑन द पर्सेंटेज. लेट्स क्लिक ऑन न्यू कंडिशन टाईप, न्यू एंट्री अँड देन विल सी. सो आपण आपली एक कंडिशन टाईप क्रिएट करू. ठीक आहे, सो व्हॉट इज कंडिशन टाईप. लेट्स से मी AVCG ही एक कंडिशन टाईप क्रिएट करतो. ठीक आहे, AVCG वाय एम सेइंग बिकॉज CGST, AVCGST म्हणजे हा असेल लेट्स से टॅक्स ऑन सेल्स, GST CGST ऑन सेल्स.
मी इथं मेंटेन करतो, नंतर आपण विसरू प्रोबॅबली. सो लेट्स से AVCG ही कंडिशन टाईप आपण यूज करू फॉर CGST ऑन सेल्स. ठीक आहे, ठीक आहे. ही कंडिशन टाईप बनवू आपण. लेट्स गो बॅक टू दॅट पर्टिक्युलर विंडो. ठीक. सो CGST ऑन सेल्स. ठीक आहे. कंडिशन क्लास कंट्रोल डेटा 1 कंडिशन क्लास. सो कंडिशन क्लासमध्ये कुठला ऑप्शन सिलेक्ट करायचा? क्लिक ऑन ड्रॉप डाऊन आणि एवढे ऑप्शन्स आहेत आपल्याकडे अवेलेबल. आउट ऑफ धिस जो काही आपला सुटेबल आहे, आपण जो पण टॅक्स कॉन्फिगर करतोय, त्यासाठी कुठला सुटेबल कंडिशन क्लास आहे, दॅट वी हॅव टू डिफाईन. आता आपण काय डिफाईन करतोय? CGST ऑन सेल्स. CGST ऑन सेल्स काय आहे? इज इट अ डिस्काउंट? इज इट अ प्राइस? इज इट अन टॅक्स? टॅक्स क्लासिफिकेशन? फीज? काय आहे? CGST ऑन सेल्स इज गोइंग टू बी टॅक्स. सो याचा रिलेव्हंट कंडिशन क्लास काय होईल? तर टॅक्स. ही जी कंडिशन टाईप आपण क्रिएट करतोय, त्याचा रिलेव्हंट कंडिशन क्लास काय आहे? टॅक्स. ठीक आहे. आता टॅक्स म्हणल्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, हा टॅक्स कॅल्क्युलेट कसा होईल? सो कॅल्क्युलेशन टाईप अगेन वी हॅव गॉट ड्रॉप डाऊन. पर्सेंटेज होईल, इज इट अ फिक्स्ड अमाउंट, क्वांटिटीच्या बेसवरती होईल, व्हॉल्यूम, XYZ त्याचा फॉर्म्युला आहे की काय? सो GST आपल्याला माहिती आहे की GST इज हाऊ इट इज कॅल्क्युलेटेड पर्सेंटेज ऑन नेट अमाउंट. जो टॅक्सेबल अमाउंट असते त्यावरती सर्टन पर्सेंटेज आपण अप्लाय करतो आणि GST कॅल्क्युलेट करतो. सो कॅल्क्युलेशन टाईप काय असेल? CGSTचा पर्सेंटेज. लेट्स डबल क्लिक. ठीक आहे. आता हा जो CGST आहे, जो सेल्स वरती चार्ज होईल, जेव्हा आपण सेल करू तेव्हा आपण GST चार्ज करू. तर हा GST टॅक्स आहे. करेक्ट. हा GST कॅल्क्युलेट होईल. हा टॅक्स जो की CGST टॅक्स आहे ऑन सेल्स, हा कॅल्क्युलेट होईल पर्सेंटेज बेसिसवरती. ते पण आपण डिफाईन केलं. आता हे पर्सेंटेज बेसिसवरती डिफाईन करत असताना त्याने काय ॲक्सेस करायला पाहिजे? सिस्टममध्ये अवेलेबल असलेल्या कुठल्या फील्ड्स ॲक्सेस करायला पाहिजे? तर त्यासाठी वी विल बी असाइनिंग अन ॲक्सेस सिक्वेन्स. सो ॲक्सेस सिक्वेन्स ॲज ऑफ नाऊ लेट अस यूज MWST. सो MWST हा ॲक्सेस सिक्वेन्स काय आहे? दॅट आय विल शेअर विथ यू. आपण डिस्कस करू. विल गो टू ॲक्सेस सिक्वेन्स आणि मी ते पण एक्सप्लेन करेन. बट लेट अस सिलेक्ट MWST ॲज अन ॲक्सेस सिक्वेन्स. ठीक आहे. सो याचं मीनिंग काय झालं? एंटायर हे जे कॉन्फिगरेशन केलं आपण कंडिशन टाईपमध्ये, याचं मीनिंग काय झालं? तर याचं मीनिंग असं झालं की ही कंडिशन टाइप जी आहे इज फॉर GST और CGST ऑन सेल्स. ठीक आहे. हा CGST ऑन सेल्स इज नथिंग बट अ टॅक्स आणि हा टॅक्स कॅल्क्युलेट होईल पर्सेंटेजवरती. आणि जेव्हा हा टॅक्स कॅल्क्युलेट होईल पर्सेंटेजवर, तेव्हा कुठला सिक्वेन्स त्यांनी ॲक्सेस करायला पाहिजे? सो ॲक्सेस सिक्वेन्स इज नथिंग बट हा टॅक्स कॅल्क्युलेट करत असताना कुठला सिक्वेन्स ॲक्सेस करायला पाहिजे? तर ती इन्फॉर्मेशन आपण इथे मेंटेन करू, विच इज MWST फॉर अस. ठीक आहे. देन फर्दर काही कॉन्फिगरेशन आहे. चेंजेस विच कॅन बी मेड. सो अमाउंट, क्वांटिटी, व्हॅल्यू, पर्सेंटेज, XYZ कुठल्या दिवसापासून तो ॲप्लिकेबल होईल ते मेंटेन करू शकता. कुठल्या दिवसापर्यंत तो व्हॅलिड असेल ते इथे मेंटेन करू शकता अँड सो ऑन. ठीक आहे. सो कंडिशन टाईपच्या केसमध्ये दिस इज व्हॉट वी डिफाईन when we configure a condition type. Once again, condition type explains this is going to be a tax on sales
Okay. So this is going to be a tax. Tax, how it will be calculated? Based on percentage. Okay. पण पर्सेंटेज कॅल्क्युलेट असताना करताना कुठल्या फील्ड्स ऍक्सेस करायच्या ते कुठे मेंटेन केलंय? सो दॅट इज मेंटेन इन ऍक्सेस सिक्वेन्स, MWST. ठीक आहे. सो ही कंडिशन टाईप आपण इथे सेव्ह करू. CGST ऑन सेल्स. ठीक आहे. नाव लेट्स गो बॅक. ओके. कंडिशन टाईप एक डिफाईन केली आपण. नाव व्हॉट इज ऍक्सेस सिक्वेन्स जो आपण यूज केलाय तो बघू. Table is cross client, meaning access sequence related configuration is maintained at a client level. ठीक है. एक मिनट. Okay. So okay, now let's look at the access sequence. ठीक है. MWST. Enter. Now tax classification MWST आपण असाइन केलं आहे कंडिशन टाइप मध्ये. बरोबर. आता ह्या MWST मध्ये एक्झॅक्टली आहे काय? ठीक आहे. सो तो सिलेक्ट करू अँड विल गो टू ऍक्सेसेस. ठीक आहे. तर तुम्हाला इथे लक्षात येईल की टॅक्स कॅल्क्युलेट होत असताना सिस्टीम बॅक एंडला काय काय चेक करेल? तर सिस्टीम चेक करेल वन, टॅक्स क्लासिफिकेशन. फर्स्ट सिस्टीम विल चेक टॅक्स क्लासिफिकेशन अँड देन सिस्टीम काय चेक करेल? कुठली कंट्री आहे आणि कुठला टॅक्स कोड मेंटेन केलाय आणि अकॉर्डिंगली ती कंडिशन टाइप ट्रिगर होईल. ठीक आहे. This is what a system is going to access when system calculates tax based on a particular condition type. So हे थोडंसं अंडरस्टँडिंगला थोडं कॉम्प्लिकेटेड होईल मे बी, बट इफ यू लुक ॲट इट लॉजिकली, लॉजिक जर तुम्ही अप्लाय करण्याचा विचार केला वन बाय वन इन्स्टेड ऑफ रिमेंबरिंग दिस ॲज अ स्टेप, जर तुम्ही एखादा त्याचं सेंटेन्स मध्ये एखाद्या प्रोसिजर मध्ये त्याला ट्राय केला अंडरस्टँड करण्याचा, जसं आपण आता डिस्कस करतोय की कंडिशन टाईप कशासाठी आहे तर टॅक्ससाठी. तो टॅक्स कसा कॅल्क्युलेट होईल पर्सेंटेज बेसिसवर. तो पर्सेंटेज बेसिसवर ते टॅक्स कॅल्क्युलेट करण्यासाठी कुठल्या सिक्वेन्सचा ऍक्सेस करणार सिस्टीम, तर दॅट इज MWST. MWST मध्ये एक्झॅक्टली आहे काय तर टॅक्स क्लासिफिकेशन आणि कंट्री आणि टॅक्स कोड. ठीक आहे. सो अगेन लेट्स से कंट्री टॅक्स कोड केलं तर कुठल्या फील्ड्स आहेत की जे अवेलेबल आहेत. सो ह्या फील्ड आहेत टॅक्स कोड कंट्री. मागे आला तर याच्यासाठी कुठल्या फील्ड आहेत अवेलेबल? टॅक्स क्लासिफिकेशनसाठी फील्ड. ठीक आहे. सो अगेन टॅक्स कोड अँड कंट्री. सो बेसिकली ऍक्सेस सिक्वेन्स करत असताना ह्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. सिस्टम विल चेक इन द बॅक एंड कुठला कंट्री आणि टॅक्स कोड आहे, राईट. त्याच्या बेसिसवरती रिलेव्हंट कंडिशन टाइप ट्रिगर होईल. करेक्ट. ओके. लेट्स गो बॅक. एक मिनिट हा.
ओके सॉरी. सो आपण ऍक्सेस सिक्वेन्स मध्ये हे इम्पॉर्टंट फील्ड आहे की जे आपण जे की सिस्टम आयडेंटिफाय करेल एखादी कंडिशन टाईप ट्रिगर करण्यासाठी. ठीक आहे. सो हा झाला ऍक्सेस सिक्वेन्स. व्हॉट नेक्स्ट? ओके, लेट मी लॉग इन अगेन. सो SPRO, SPRO, ठीक है. IMG, फाइनेंशियल अकाउंटिंग, ग्लोबल सेटिंग्स, टैक्स ऑन सेल्स एंड परचेज, बेसिक सेटिंग्स, चेक कॅल्क्युलेशन प्रोसिजर. ठीक आहे. सो प्रोसिजर डिफाईन केली आणि एक कंडिशन टाईप आपण क्रिएट केली फॉर CGST. ठीक आहे. ऍक्सेस सिक्वेन्स जो कंडिशन टाईप डिफाईन करताना ऍक्सेस सिक्वेन्स दिला MWST. सो हे बघितलं की ऍक्सेस सिक्वेन्स बॅक एंडला कुठल्या कुठल्या फील्ड्स चेक करेल. ठीक आहे. सो कंट्री अँड टॅक्स कोड, टॅक्स क्लासिफिकेशन, कंट्री, टॅक्स कोड, या फील्ड्स बॅक एंडला सिस्टम विल आयडेंटिफाय अँड अकॉर्डिंगली ती कंडिशन टाईप ट्रिगर होईल. लेट्स क्रिएट वन मोर कंडिशन टाईप. ठीक आहे. अजून एक कंडिशन टाईप क्रिएट करू और आणि 2-3 कंडिशन टाईप क्रिएट करू. सो AVCG is what we have created. So AVSG. Let's say. So SGST on sales. Okay. Again, access sequence is going to be MWST. Condition class is going to be tax. हा टॅक्स आहे है ना. ही कंडिशन टाईप कशासाठी आहे? टॅक्स साठी. आणि हा टॅक्स कसा कॅल्क्युलेट होईल? बेस्ड ऑन द पर्सेंटेज. ओके, लाईक दिस. सेफ. जसे 2 सेल्सचे कंडिशन टाईप क्रिएट केल्या तशा 2 परचेस साठी पण कंडिशन टाईप क्रिएट करू. ठीक आहे. सो कम बॅक आणि क्लिक ऑन न्यू एंट्री. सो दिस टाइम VACG उलटा करू. ठीक आहे. सो CGST ऑन परचेस, MWST, एंटर. सो टॅक्स आणि पर्सेंटेज. ओके, सेव्ह, कम बॅक. वन मोर, VASG, SGST on purchase. Condition type MWST, tax percentage. Enter and then let's save. ठीक है. Right. Now let's go back. So प्रोसिजर डिफाईन करण्यासाठी आपल्याला कंडिशन टाईप आणि ऍक्सेस सिक्वेन्स हे समजून घेणं गरजेचं होतं, जे की आपण आता डिस्कस केलं. ठीक आहे. कंडिशन टाईप अँड ऍक्सेस सिक्वेन्स. कंडिशन टाईप आपण 4 क्रिएट केल्या. कुठल्या? AVCG, CGST ऑन सेल्स, AVSGST, SGST ऑन सेल्स, VACG and VASG. That is CGST, SGST on purchases. Let us maintain here. Otherwise आपण विसरू. सो AVSG हा आहे SGST ऑन सेल्स, हा आहे VACG, that is a purchase. Okay, and VASG. ठीक आहे. या कंडिशन टाईप आपण क्रिएट केलं. दीज आर कंडिशन टाइप्स. ठीक आहे. नाउ लेट मी गो टू SAP.
ओके. हे झाल्यानंतर लेट्स क्लोज दिस विंडो. ठीक आहे. आणि देन आपल्याला यायचं आहे चेक अँड चेंज सेटिंग्स फॉर टॅक्स प्रोसेसिंग. ठीक आहे. चेक अँड चेंज सेटिंग्स फॉर टॅक्स प्रोसेसिंग. जेव्हा आपण टॅक्स बद्दल डिस्कस करत होतो तेव्हा आपण हे डिस्कस केलं की प्रोसिजर क्रिएट केली की ती असाइन करायची एखाद्या कंट्रीला. ठीक आहे. ती जनरली असाइन करायची. बट दिस बिंग अ डेमो, एन नंबर ऑफ युजर्स काम करत असतात, एन नंबर ऑफ युजर्स वर्क करत असतात आणि प्रोबॅबली काही युजर्स त्यातले टॅक्स कॉन्फिगरेशनवर काम करत असतील. तर तुम्ही जरी आता असाइन केली टॅक्स प्रोसिजर, कोणीतरी त्याची स्वतःची क्रिएट करेल आणि ती असाइन करेल. सो दॅट वी विल डू ॲट अ लेटर स्टेज, ॲट द एंड. बिकॉज आपल्याला दरवेळेला नाहीतर ती प्रोसिजर तिथे जाऊन चेंज करावी लागेल. आता इथं जर आपण बघितलं तर लेट्स से कंट्री इंडियाला XYZ कुठली तरी प्रोसिजर असेल. जर आपण आपली टॅक्स प्रोसिजर जरी इथं असाइन केली VATX, तरी होपफुली ही असेल तर फाईन. कोणीतरी दुसरं जर काम करत असेल कॉन्फिगरेशनवर आणि त्यांनी त्याची टॅक्स प्रोसेस क्रिएट केली तर ही विल कम अँड असाइन हिज ओन. सो एनिवेज बट वी कॅन असाइन. चलो लेट्स असाइन, और दिस वी कुड हॅव डन ॲट अ लेटर स्टेज. बट करूया ॲज अ मॅटर ऑफ ॲज वी हॅव डिस्कस्ड ऑलरेडी. सो टॅक्स प्रोसेस जी क्रिएट केली ती असाइन करायची कंट्रीला. आपल्या केसमध्ये जी टॅक्स प्रोसेस आपण क्रिएट केली ती असाइन केली कंट्री लेवलला, विच इज इंडिया. कंटिन्यू. राईट. देन वी हॅव टू गो टू चेक अँड चेंज सेटिंग्स फॉर टॅक्स प्रोसेसिंग. क्लिक ऑन दिस. ठीक आहे. आता ह्या बऱ्याचशा सेटिंग्स आहेत की ज्या ऑलरेडी सिस्टीम मध्ये मेंटेन आहेत. ठीक आहे. सो व्हॉट आर दोज सेटिंग्स? इन्स्टेड ऑफ क्लिकिंग अँड फाइंडिंग आउट, आपण स्वतःची क्रिएट करू अँड देन विल ट्राय टू अंडरस्टँड. ठीक आहे. न्यू एंट्री. नाव दिस इज अ प्रोसेस. ही प्रोसेस आहे कशासाठीची? अगेन टू कॅल्क्युलेट टॅक्स. ठीक आहे. सो मी एक क्रिएट करतो, लेट्स से AVC. हा आहे आउटपुट CGST साठी. सो फॉर आउटपुट CGST आणि AV00. ठीक आहे. या AV00 कंपनीसाठी आउटपुट CGST साठी ही प्रोसेस मी क्रिएट करतो. ठीक आहे. टॅक्स टाईप काय होतं? टॅक्स टाईप काय आहे? या प्रोसेस जी आपण डिफाईन करतोय या प्रोसेससाठी टॅक्स टाईप काय आहे? रिमेंबर, कंडिशन टाईप मध्ये आपण फक्त हे डिफाईन केलंय की ही कंडिशन टाईप कशासाठी आहे? टॅक्स साठी आहे की प्राइस साठी आहे की कशासाठी? बट आपण कुठेच हे डिफाईन नाही केलं की तो टॅक्स आउटपुट आहे की इनपुट. ठीक आहे. आपण डिस्क्रिप्शन मध्ये फक्त म्हणलंय की आउटपुट इनपुट, बट डिस्क्रिप्शन मध्ये म्हणून ते सफिशियंट नाहीये. सिस्टीम मध्ये अकॉर्डिंगली मेंटेन करावं लागेल. सो फर्स्ट कंडिशन टाईप मध्ये आपण डिफाईन केलं की कंडिशन टाईप इज फॉर टॅक्स, बट नाव दॅट इज आउटपुट टॅक्स और इनपुट टॅक्स, ते आपण इथं डिफाईन करू. ठीक आहे. सो टॅक्स टाईप आउटपुट टॅक्स, इथे आउटपुट टॅक्स डिफाईन करायचं. ठीक आहे. अँड देन व्हेरी इम्पॉर्टंट इज दिस पोस्टिंग इंडिकेटर. पोस्टिंग इंडिकेटर क्लिक आणि इथे सिलेक्ट करायचे सेपरेट लाईन आयटम. नाउ व्हॉट इज सेपरेट लाईन आयटम? इथं ह्या एंट्रीमध्ये आपण काय डिस्कस केलं की जेव्हा सेल्सची एंट्री होईल, सेल्सची एंट्री, तेव्हा ही एंट्री होईल काय? कस्टमर अकाउंट डेबिट टू सेल्स अकाउंट टू GST ऑन सेल्स अकाउंट. सो जेव्हा हा GST ऑन सेल्स अकाउंट आपल्याला अकाउंट करायचा आहे सिस्टीम मध्ये, तेव्हा आपलं आपलं ही रिक्वायरमेंट आहे की हा जो GL आहे GST ऑन सेल्स, हा सेपरेट एक लाईन आयटम क्रिएट व्हायला पाहिजे फॉर दिस पर्टिक्युलर GL अकाउंट. वी नीड अ सेपरेट लाईन आयटम की त्या लाईन आयटम मध्ये आपण हे दाखवू शकू की त्याची अमाऊंट किती आहे आणि त्याचं एक सेपरेट लेजर पण आपण बघू शकू. वी कॅन व्ह्यू दॅट पर्टिक्युलर लेजर फॉर दिस पर्टिक्युलर GL.
सो त्यासाठी आपल्याला काय लागेल, एक सेपरेट लाईन आयटम, आणि तो सेपरेट लाईन आयटम यायला पाहिजे. त्यासाठी हे कॉन्फिगरेशन की वी नीड अ सेपरेट लाईन आयटम पोस्टिंग इंडिकेटर 2. ठीक आहे. हे केल्यानंतर लेट्स सेव्ह दिस. सेव्ह, कम बॅक, अँड आपण अजून एक क्रिएट करू फॉर आउटपुट. ठीक आहे. न्यू एंट्री, लेट्स क्रिएट AVS आउटपुट SGST. SGST. Tax type is going to be 1. Output tax. Yes, output tax posting indicator 2. Enter. Output tax separate line item. ठीक आहे. आता क्रिएट करू इनपुट साठी पण. ठीक आहे. सो न्यू एंट्री VAC. This is for input CGST. Tax type is 2. Posting indicator 2. Separate line item. बरोबर. हा झाला इनपुट टॅक्स आणि सेपरेट लाईन आहे. सिमिलरली आपण क्रिएट करू फॉर VAS, दॅट इज फॉर SGST. ठीक आहे. कम बॅक, न्यू एंट्री, दिस टाइम VAS. ठीक आहे. इनपुट SGST AV, so AV002 posting indicator 2. Enter, save. ठीक आहे. हे केल्यानंतर हे आपण काय केलं, इथे आपण डिफाईन केलं की जो कंडिशन टाइप मध्ये आम्ही फक्त टॅक्स म्हणलं होतं, तर त्याचं फर्दर क्लासिफिकेशन काय असेल, टॅक्स तो आउटपुट असेल की इनपुट असेल, आणि त्या टॅक्स साठी आपल्याला सेपरेट लाईन आयटम पाहिजे, हे आपण या स्टेप मध्ये डिफाईन केलं. ठीक आहे. सो 1 बाय 1 एक एक जे आपण इनिशियली डिस्कस केलं होतं ओव्हरव्ह्यू मध्ये, ती एक एक रिक्वायरमेंट फुलफिल होतीये. करेक्ट. नाव लेट अस गो बॅक. ओके. आणि बेसिक सेटिंग्स मधून बाहेर यायचं, गो टू कॅल्क्युलेशन. ठीक आहे. ओके. आय थिंक सो ही स्टेप उद्या बघूया का? इज इट ओके? और सॉरी, और नॉट टुमोरो, मंडे, बिकॉज पोस्टिंग परत त्याला वेळ लागेल थोडं. चालेल जर आपण मंडेला डिस्कस केलं तर उरलेल्या, बिकॉज अदरवाइज थोडं जास्त होईल नाही. येस सर, चालेल मंडे. ओके. ठीक आहे. सो आपलं आता पेंडिंग आहे कॅल्क्युलेशन आणि पोस्टिंग. कॅल्क्युलेशन मध्ये आपण डिफाईन करू टॅक्स कोड्स. ठीक आहे. आणि ते टॅक्स कोड डिफाईन केल्यानंतर आपण पोस्टिंग साठी अकाउंट्स असाइन करू त्यांना. ठीक आहे. ते केल्यानंतर विल पोस्ट अ ट्रान्झॅक्शन सेल्स आणि परचेस साठी, आणि विल सी की हा आउटपुट और इनपुट टॅक्स कसा ट्रिगर होतो. ठीक आहे. आलं लक्षात जे काही डिस्कस केलं ते ओव्हरऑल जस्ट आयडिया. ऍक्सेस सिक्वेन्स फक्त सांगा ना, फक्त एकदा. ऍक्सेस सिक्वेन्स मध्ये टॅक्स Okay. कॅल्क्युलेशन नाही कळलं. ओके. ऍक्सेस सिक्वेन्स मध्ये ते फर्दर क्लिअर होईल जेव्हा आपण हे करू ना टॅक्स कोड, तेव्हा ते जास्त क्लिअर होईल. कारण काय आहे, ओके, बट ऍक्सेस सिक्वेन्स म्हणजे काय, सी मी जस्ट एक्सप्लेन करतो व्हॉट इज ऍक्सेस सिक्वेन्स. सो आपण जेव्हा एक्सपेक्ट करतो, आपली जेव्हा रिक्वायरमेंट आहे की GST ऑन सेल्स हा एक लाईन आयटम क्रिएट व्हायला पाहिजे. ठीक आहे. सेपरेट लाईन आयटम विथ सम अमाउंट, लेट से 180 या केसमध्ये, आपल्या केसमध्ये. ठीक आहे. सो हा GST ऑन सेल्स हा सेपरेट लाईन आयटम ट्रिगर होण्यासाठी काय इम्पॉर्टंट आहे, हे कसं ट्रिगर होईल सेपरेटली, तर आपण त्याला हे सांगू, सिस्टीम मध्ये हे डिफाईन करू की मला एक टॅक्स कोड पाहिजे याला सेपरेट. याला एक मी टॅक्स कोड असाइन करेल.
एक टॅक्स कोड असाइन करेल. ठीक आहे, कशासाठी? जीएसटी ऑन सेल साठी. लेट्स से हा टॅक्स कोड आहे T1. ठीक आहे, अँड दिस इज फॉर जीएसटी ऑन सेल्स. आता हा जीएसटी ऑन सेल्स हा ट्रिगर होण्यासाठी, ठीक आहे, हा ट्रिगर होण्यासाठी रिस्पॉन्सिबल काय आहे? रिस्पॉन्सिबल आहे कंडिशन टाईप. ठीक आहे, नाव हे सगळं लिंक्ड आहे. एव्हरीथिंग इज व्हेरी मच क्लोजली इंटिग्रेटेड. ठीक आहे, या जीएसटी ऑन सेल्स 180 रुपीज हा सेपरेट लाईन आयटम होण्यासाठी काय रिस्पॉन्सिबल आहे? तर रिस्पॉन्सिबल आहे कंडिशन टाईप. कंडिशन टाईप मध्ये आपण काय मेंटेन करतो? आपण मेंटेन करतो की हा टॅक्स आहे. फर्दर आपण काय मेंटेन करतो? आपण मेंटेन करतो की हा पर्सेंटेज बेसिस वरती कॅल्क्युलेट होतो. फर्दर आपण काय मेंटेन करतो की ही कंडिशन टाईप ट्रिगर होण्यासाठी ऍक्सेस सिक्वेन्स व्हेरीफाय करायचा. ऍक्सेस सिक्वेन्स मध्ये आपण काय मेंटेन करतो? टॅक्स कोड. सो हा टॅक्स कोड सिस्टम विल आयडेंटिफाय ओव्हर हियर. हा लाईन आयटम ट्रिगर होण्यासाठी सिस्टम विल गो अँड फाइंड आउट द कंडिशन टाईप, आणि त्या कंडिशन टाईप फाइंड आउट केल्यानंतर सिस्टम फर्दर विल आयडेंटिफाय which is the access sequence, what are the fields that are there in access sequence. टॅक्स कोड आहे का? ओके, सो टॅक्स कोडच्या बेसिस वरती कॅल्क्युलेट करायचं. टॅक्स कोड मेंटेन केलाय का? T1. ओके, सो T1 हून सिस्टमला हे लक्षात येईल की दिस इज गोइंग टू बी जीएसटी ऑन सेल्स. सो नॉट ओनली टॅक्स कोड, सिस्टम विल ऑल्सो चेक फॉर कंट्री. सो एंट्री पोस्ट करत असताना आपण एंट्री पोस्ट करणार एखाद्या कंपनी कोड मध्ये. कंपनी कोड इज इन इंडिया. सो फर्स्ट country is selected, country code is selected India. Then as per access sequence, tax code is also selected. So yes, both are available and accordingly based on the configuration जे मेंटेन केलंय, T1 हा टॅक्स कोड क्रिएट केलाय आपण फॉर कंट्री इंडिया, आणि त्याचा रिलेव्हंट कंडिशन टाईप आहे हा, ऍक्सेस सिक्वेन्स आहे हा, आणि टॅक्स कोड ला एक जीएल असाइन केला असेल, तो असणार जीएसटी ऑन सेल्स अँड परचेस or purchase, whatever. So this is what is access sequence, कि जो system will identify in the backend, आणि accordingly that is responsible to trigger a particular tax GL, है ना. सो येस, आता आपण फक्त इनिशियल स्टेप जी आहे कंडिशन टाईप आणि ऍक्सेस सिक्वेन्सची ती मेंटेन केली आहे. बट वन्स वी डू टॅक्स कोड ऑल्सो आणि त्याचे रिलेव्हंट जीएल अकाउंट जेव्हा आपण मेंटेन करू, जेव्हा एंटायर कॉन्फिगरेशन ज्या काही रिक्वायरमेंट आहेत, बेसिक रिक्वायरमेंट त्या कम्प्लीट होतील, देन प्रोबॅबली तुम्हाला ऍक्सेस सिक्वेन्सची फर्दर एक क्लॅरिफिकेशन येईल की ओके, सिस्टीम मध्ये आपल्याला हे मेंटेन करावं लागतं आणि अकॉर्डिंगली असा जीएल ट्रिगर होतो, असं कॅल्क्युलेशन होतं. सो बेसिकली दिस इज द लॉजिक सिक्वेन्स ऑफ ऍक्सेस. काय ऍक्सेस करणार, काय चेक करणार. आणि इफ यू कुड रिमेंबर, ऍक्सेस सिक्वेन्स मध्ये एक फील्ड होती विच इज एक्सक्लुझिव्ह फील्ड, की जी असायला पाहिजे, विच इज इम्पॉर्टंट. सो आय जस्ट परत लॉग इन. एक मिनिट. ओके, सो इथे SPRO, ठीक है, IMG, financial accounting, global settings, tax on sales and purchase, basic settings, check calculation procedure, आणि access sequence ला जर तुम्ही बघाल ना इथे, ओके, let's go to MWST. सो या सिक्वेन्स मध्ये ऍक्सेस मध्ये गेल्यानंतर या काही एक्सक्लुझिव्ह फील्ड आहेत की जे असायलाच पाहिजे, सिस्टम जी चेक करेल बॅकएंड, है ना. क्लासिफिकेशन, टॅक्स कोड अँड सो. सो दॅट इज व्हॉट इज टॅक्स ऍक्सेस सिक्वेन्स, है ना. ते फर्दर क्लिअर होईल जेव्हा आपण पूर्ण एंटायर प्रोसेस मेंटेन करू तेव्हा. ठीक आहे. सो विल ओके. या
So we'll stop for today. So let's meet on Monday. Chalo, good night. Thank you, sir. Good night.